श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ नमस्कार भक्तांनो आज तुमच्यासोबत अशी जाडदू उघडणार आहे जी तुमच्या नशीब कायमसे बदलून टाकेल होय भक्तांनो तुम्ही अगदी बरोबर ऐकले आहे फक्त पंधरा मिनिटे आहे का मग धन सपन संपत्ती यश आणि प्रगती तुमच्या अंगावर खेळेल आता तुम्ही विचार करत असाल की हे खरं शक्य आहे का अम्मी तर हो बघतानो आम्ही सांगतो की हा मंत्र तुम्ही एकदा ऐकून बघा हजारो लोकांचे नशीब या मंत्राने बदलले आहे आता तुमची पाळी आहे बघतानो पैसा कमावायला फक्त कष्टाची गरज नाही तर योग्य ऊर्जा देखील तुम्हाला पैसे कमावण्यासाठी मदत करू शकते तुम्ही कधी विचार केला का की काही लोक कमी मेहनत करून करोडो कमावतात का आणि काही लोक रात्रंदिवस मेहनत करूनही अडचणीत राहतात फक्त एक फरक आहे हाय मंत्र तुमची ऊर्जा बदलतो तर भक्तांना तुमच्यासाठी हा मंत्र काळजीपूर्वक पूर्ण ऐका आणि मग तुम पहा तुमचे भाग्य स्वतःचे कसे बदलते हे फक्त शब्द नाही तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद आहे भक्तांना हा मंत्र शतकानुशतके गुप्त ठेवण्यात आला होता पण आज स्वामी महाराजांच्या कृपेने तो तुमच्यासमोर आला आहे भक्तांनो आता प्रश्न असा आहे की तुम्ही ते पूर्ण भक्तभावाने ऐकलं की इतर गोष्टींप्रमाणे त्याकडे दुर्लक्ष करा जर तुम्हाला खरोखरच खूप सारी धन संपत्ती समृद्धी आणि आनंद हवा असेल तर फक्त पंधरा मिनिटे हा मंत्र ऐका आणि मग स्वतःच पहा तुमच्या आयुष्यात लवकर चमत्कार घडून लागतात भक्तांनो आता असा विचार करू नका की आम्ही असा व्हिडिओ अगोदर पाहिला आहे स्वामी महाराजांनी स्वतः हा मंत्र तुमच्यापर्यंत पोचवला आहे तुम्हाला हे तुमचे आयुष्य बदलाशी असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज जय जय स्व श्री स्वामी समर्थ असं लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कारण हा फक्त एक मंत्र नाही तर तुमच्या नशिबाने कुलूप ही चावी आहे भक्तांनो तुमच्या घरामध्ये सतत पैशाची कमतरता असते का खूप प्रयत्न करूनही पैसे मिळत नाही का तुमच्यासारखे नुकसान होते त्यामुळे तुम्ही उदास आणि शांत राहता तुमच्या घरातील पैशांची समस्या तुम्ही कधीच संपवू शकणार नाही असे तुम्हाला वाटत असेल तर भक्तांनो उशीर न लावता आपण या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्त धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थ धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्था धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थ धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्था धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्था धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय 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 नमः ॐ श्री समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री समर्थ समर्था नमः ॐ श्री समर्थाय धनभाग्योदय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्था धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय धनभाग्योदय लाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थ धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थ धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्था धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः ॐ श्री स्वामी समर्था धनभाग्योदय लाभो नमः